नमस्कार मित्रांनो, तुमचं ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे। मित्रांनो, पाल चुकचुकत असताना म्हणजे आवाज काढत असताना तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल, परंतु तुम्हाला माहीत आहे का पाल का चुकचुकते? पाल आवाज करण्याच्या पाठीमागे काय कारण असेल? चला तर मग आज आपण जाणून घेऊ की पाल का चुकचुकते। जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राइब करा, घंटी दाबा व ऑल वरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। पाल का चुकचुकते हे खूप कमी लोकांना माहीत आहे। पाल चुकचुकण्याला आपल्याकडे अंधश्रद्धेशी जोडून पाहिले जातं। पाल चुकचुकणे म्हणजे शकुन व अपशकुन मानले जाते। तसेच आपण जर काही बोलत असलो आणि मध्येच पाल चुकचुकली की सत्य आहे असे म्हटलं जातं। अशा बऱ्याच गोष्टी मांडल्या जातात, परंतु या सर्व गोष्टी वायफळ व चुकीच्या आहेत। पालीचा आवाज हा मोठा असतो, आपल्याला व्यवस्थित ऐकायला येतो। पालीच्या काही प्रजाती आवाज काढतात तर काही प्रजाती आवाज काढत नाहीत। पाल ही वेगवेगळ्या परिस्थितीनुसार क्लिक्स, चर्प्स व अन्य प्रकारचे आवाज काढते आणि याच्या पाठीमागे नक्कीच खास कारण असते। पाल ही इतर पालींशी संवाद साधण्यासाठी आवाज काढत असते। जसे इतर प्राणी व पक्षी आवाजांमार्फत एकमेकांशी संवाद साधतात, त्याच प्रकारे पाली सुद्धा आवाजांमार्फत एकमेकांशी संवाद साधत असतात। त्याचबरोबर पालीला जेव्हा काही धोका असतो, त्याच्या जीवाला काही इजा पोहोचणार असते, तेव्हा सुद्धा पाल चुकचुकते। तसेच पाल आपल्या शत्रूला चेतावणी देण्यासाठी सुद्धा आवाज काढत असते। त्याचबरोबर पाल शत्रूशी लढाई करत असताना सुद्धा आवाज काढते। तसेच पाल आपल्या साथीदाराला आकर्षित करण्यासाठी सुद्धा आवाज काढत असते। तर आता तुम्हाला समजलं असेल की पाल का चुकचुकते। तर अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा।